नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अगदी अल्पावधीतच महाराष्ट्रातील 5 लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेले आपल्या सारे शिकूया या यूट्यूब चॅनेलवरती मी सचिन कोकणे तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, विज्ञानामध्ये 100 पैकी 100 गुण जर मिळवायचे असतील तर त्यासाठी प्रात्यक्षिक कार्य नोंदवही पूर्ण असणं गरजेचं असतं. विद्यार्थी मित्रांनो, शाळेकडून मिळणारे जे 20 गुण आहेत ते 20 पैकी 20 गुण तुम्हाला मिळवून देण्याची संपूर्ण जबाबदारी मी घेत आहे. तुम्हाला संपूर्ण प्रयोग अतिशय सुंदर प्रकारे मी लिहून देणार आहे जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर ही प्रयोग वही दिसत असेल, विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता 10वी प्रात्यक्षिक कार्य नोंदवही. विद्यार्थी मित्रांनो, ही जी नोंदवही आहे ही नोंदवही या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं असेल तर महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांच्याकडून ही तयार करण्यात आलेली आहे आणि ही संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी लिहायची आहे. त्यामुळं आपण प्रत्येक प्रयोग अतिशय सुंदर प्रकारे लिहून घेत आहोत जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला पहिला प्रयोग या ठिकाणी सुरू करायचा आहे. तर पहिला प्रयोग विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर असेल प्रात्यक्षिक क्रमांक 1, प्रॅक्टिकल नंबर 1. तर या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे म्हटलेलं आहे की दिलेल्या क्षारांमधील क्लोराईड, ब्रोमाइड व आयोडाईड आयनांचे अस्तित्व ओळखणे, म्हणजेच काय, क्लोराईड असेल, ब्रोमाइड असेल आणि आयोडाईड असेल, तर त्यांचं अस्तित्व ओळखायचं आहे. त्यासाठी असणारं साहित्य, परीक्षा नळ्या, स्टँड असेल, त्यासाठी वापरली जाणारी जी रसायने आहेत ती सिल्वर नायट्रेट, पोटॅशियम क्लोराईड, पोटॅशियम ब्रोमाइड व पोटॅशियम आयोडाईड. तर तुमच्या समोर या ठिकाणी 3 परीक्षा नळ्या दाखवलेल्या आहेत. या कंसामध्ये तुम्हाला परीक्षा नळी लिहायचं आहे. त्यानंतर AgCl म्हणजेच काय, AgClचा पांढरा अवक्षेप आहे, म्हणजे हा जो आहे हा AgClचा पांढरा अवक्षेप आहे. हा जो तुमच्या समोर दिसतोय तो AgBrचा फिक्कट पिवळा अवक्षेप आहे. AgBr म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी पोटॅशियम ब्रोमाइड, या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे पोटॅशियम ब्रोमाइड असतं. AgCl म्हणजेच काय, पोटॅशियम क्लोराईड असतं. आणि AgI म्हणजे काय, पोटॅशियम आयोडाईड असतं. म्हणजे तुम्हाला या 3 गोष्टी व्यवस्थित लिहायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इयत्ता 11वी आणि 12वी सायन्समध्ये या संपूर्ण गोष्टी पुन्हा अभ्यासायच्या आहेत. त्याचप्रमाणे इयत्ता 10वीच्या 3र्या प्रकरणामध्ये आपण अतिशय सुंदर प्रकारे संपूर्ण रासायनिक अभिक्रिया घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की पहा. आपण ज्या न सोडवलेल्या अभिक्रिया आहेत पुस्तकाच्या पाठीमागे त्यासुद्धा अगदी आपल्या चॅनलवरती त्या अवेलेबल आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी निरीक्षणे दिलेली आहेत. पहिली जी परीक्षा नळी आहे त्यामध्ये ऑलरेडी आपल्याला दिलेलं आहे KCl प्लस AgNO3, त्याच्यापासून आपल्याला काय मिळतं, KNO3 प्लस AgCl, हे आपल्याला मिळतं. अवक्षेपाचा रंग जर पाहिला तर तो पांढरा आहे आणि द्रावणातील आयन जर पाहिलं विद्यार्थी मित्रांनो तर त्या ठिकाणी Cl मायनस, त्यालाच आपण क्लोराईड असं म्हणतो. त्यानंतर परीक्षा नळी जर B पाहिली तर त्याच्यामध्ये आपण जर रासायनिक समीकरण जर पाहिलं तर KBr आहे प्लस AgNO3 घ्यायचं आहे, त्याच्यापासून आपल्याला KNO3 म्हणजेच के आणि हा NO3 एकत्र येतो आणि KNO3 तयार होतो आणि या ठिकाणी AgBr तयार होतो. AgBr म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, पोटॅशियम ब्रोमाइड असतं, लक्षात घ्या. या ठिकाणी म्हटलेलं आहे पोटॅशियम ब्रोमाइड. त्यानंतर त्याचा जो अवक्षेपाचा रंग असतो तो असतो फिक्कट पिवळा. त्याचनंतर द्रावणातील आयन जर पाहिले तर ब्रोमाइड Br मायनस असतं. त्यानंतर तिसरी परीक्षणळी जर विद्यार्थी मित्रांनो ही परीक्षणळी जर तुम्ही पाहिली असेल तर त्यातील जी अभिक्रिया होते, रासायनिक समीकरण तयार होतं, KI असेल, KI अधिक त्या ठिकाणी AgNO3 असेल, दोघांची जर आपण बेरीज केली, ॲडिशन केली तर आपल्याला KNO3 मिळतं आणि त्याचप्रमाणे AgI मिळतं. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, अवक्षेपाचा रंग जर पाहिला तर तो गडद पिवळा आपल्याला मिळतो आणि द्रावणातील आयन जर पाहिले तर आयोडाईड आय मायनस आपल्याला त्या ठिकाणी मिळतं. म्हणजे अशा पद्धतीने हा टेबल पूर्ण करायचा आहे. त्यानंतर त्याच्यापासून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काहीतरी निष्कर्ष मिळतो, अनुमान मिळतं. तर ते हे अनुमान नक्की कसं लिहायचं आहे तुमच्या समोर दिसत असेल, पहा हे अनुमान आहे वरील, पहा मग त्या ठिकाणी म्हटलेलं आहे, पहिल्यांदा म्हटलेलं आहे प्रयोगातील 3ही अभिक्रियांमध्ये आयनांचे अवक्षेपण होते. दुसरं जर म्हटलेलं आहे त्या ठिकाणी आवर्त सारणीतील 17व्या गणातील हॅलोजन कुलातील मूलद्रव्य समान रासायनिक गुणधर्म दर्शवितात. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी अनुमान दिलेलं आहे, वरील 3ही प्रयोगात मिळालेल्या अवक्षेपाच्या रंगावरून त्या द्रावणातील Cl, Br, I या आयनांचे अस्तित्व निश्चित होते. वरील 3ही अभिक्रिया अवक्षेपण किंवा दुहेरी विस्थापनाच्या अभिक्रिया
आहेत, हे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लिहायचं आहे। आता आपण पुढच्या पान क्रमांक 3 वरती जाऊया। तुमच्या समोर हे पान क्रमांक 3 दिसत असेल तर त्यामध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो दिलेला आहे बहुपर्यायी प्रश्न। त्यामधील पहिला प्रश्न आहे हॅलोजन गणातील मूलद्रव्यांची संयुजा ही एक असते। दुसरा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो हॅलोजन गणातील सर्वात क्रियाशील मूलद्रव्य फ्लोरीन आहे। त्यानंतर तिसरा प्रश्न आहे कक्ष तापमानाला द्रवरूप असणारे हॅलोजन मूलद्रव्य ब्रोमीन हे आहे। त्यानंतर 4 नंबरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो गणात वरून खाली जाताना मूलद्रव्यांचा धातू गुणधर्म काय होतो विद्यार्थी मित्रांनो वाढत जातो। त्याचप्रमाणे 5 नंबरचा प्रश्न विचारलेला आहे आवर्तामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना मूलद्रव्यांची संयुजा सुरुवातीला वाढत जाते व नंतर कमी होत जाते। अशा प्रकारचे हे 5 प्रश्न आहेत। त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी पुढचा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे प्रश्न क्रमांक 1 आधुनिक आवर्त सारणीचे निरीक्षण करून हॅलोजन कुलातील मूलद्रव्यांच्या अभिक्रियाशीलतेत दिसून येणारी प्रवणता स्पष्ट करा। तर याचं उत्तर कसं लिहायचं आहे अतिशय सुंदर प्रकारे उत्तर लिहिलेलं आहे द्विअणु रेणूसूत्र असणारे हॅलोजन उच्च आयनीभवन क्षमता असणारे आहेत। बाह्यतम कक्षेत NS2 NP5 म्हणजेच 2 आणि हे 5 म्हणजे 2 आणि 5 बेरीज केली तर 7 इलेक्ट्रॉन असल्यामुळे हॅलोजन गटातील मूलद्रव्यांची संयुजा ऋण 1 आहे। त्यामुळं ते गण क्रमांक 1 व 2 मधील धातू बरोबर जोमाने अभिक्रिया करतात। 17व्या गणातील या हॅलोजन च्या वाढत्या अणुअंकानुसार त्यांची अभिक्रियाशीलता कमी होत जाते म्हणजे तुमच्या लक्षात आलेलं असेल हे दाखवलेलं आहे। त्यामध्ये सर्वात जास्त कोणाची आहे अभिक्रियाशीलता F2 ची, त्यानंतर Cl2 आहे, Br2 आहे आणि सगळ्यात कमी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर पाहिलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कोणाची मिळत आहे I2 ची त्या ठिकाणी मिळते। त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो दिसतोय हॅलोजन कुलातील मूलद्रव्यांच्या गुणधर्मातील साम्य कोणती आहेत। तर त्याच्यामधला प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचंय ते आपण व्यवस्थित समजावून घेऊया। तर पहा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दिसत असेल पहिला त्या ठिकाणी मुद्दा आपल्याला लिहायचा आहे हॅलोजन कुलातील मूलद्रव्य फ्लोरीन क्लोरीन ब्रोमीन व आयोडीन हे आधुनिक आवर्त सारणीतील 17व्या गणातील मूलद्रव्य आहेत। या मूलद्रव्याचे सर्वसाधारण रेणूसूत्र X2 असे आहे, X2 लिहायचं आहे X2। त्यानंतर तिसरा मुद्दा लिहायचा आहे गणात वरून खाली जाताना त्यांच्या भौतिक स्थितीत प्रवणता दिसून येते। त्याप्रमाणे जर आपण पाहिलं या ठिकाणी सुद्धा दिलेलं आहे तेच या ठिकाणी लिहिलं F2 आणि Cl2 हे वायू आहेत, Br2 हा द्रव आहे तर I2 स्थायू अवस्थेत आढळतो। आणि शेवटचा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लिहायचा आहे तो म्हणजेच गणातील सर्वच मूलद्रव्यांच्या बाह्यतम कक्षेत स्थिर अष्टक पुरे करण्यासाठी फक्त त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर फक्त एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता असल्यामुळे त्यांची संयुजा ऋण 1 आहे व ते क्रियाशील आहेत हे तुम्हाला लिहायचं आहे। आणि शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर दिसत असेल शेवटचा प्रश्न त्या ठिकाणी दिलेला आहे अतिशय सिंपल आणि सोपा प्रश्न आहे। ज्या विद्यार्थ्यांची थेरी म्हणजेच तुमच्या पुस्तकाचा अभ्यास व्यवस्थित झालाय त्यांना 100% उत्तर देता येतील। निष्क्रिय वायू मूलद्रव्यांना 0 गणांका स्थान देण्यात आले आहे। निष्क्रिय वायूंची संयुजा 0 आहे म्हणजेच त्यांच्या बाह्यतम कक्षेतील अष्टक स्थिती पूर्ण झालेली असते। त्यामुळे हे वायू कोणत्याही रासायनिक अभिक्रियेत भाग घेत नाहीत म्हणून निष्क्रिय वायू मूलद्रव्यांना राजवायू असे म्हटले जाते। तसेच त्यांना 0 गणात स्थान देण्यात आले आहे। तर अशा पद्धतीने हा प्रयोग क्रमांक 1 पूर्ण झालेला आहे। विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला संपूर्ण प्रयोग आपल्या चॅनेलवरती 100% व्यवस्थित मिळणार आहेत। त्यामुळं प्लीज आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करून शेजारच्या बेलवरती क्लिक करा जेणेकरून तुम्हाला रोजच्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील। त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो आपली जवळपास संपूर्ण प्रकरणं विज्ञानाची शिकून झालेली आहेत। बऱ्यापैकी सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे प्रोत्साहन दिल्यामुळं आपला चॅनेल महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेला आहे। माझ्या सर्व विद्यार्थ्यांना ऑल द बेस्ट आहे। विद्यार्थी मित्रांनो अशाच प्रकारचं यश तुम्हाला मिळत राहो। थँक्यू सो मच।